नमस्कार, लेट्स डू स्पेशलमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे। तर आज आपण भाकरीच्या तुकड्याची रेसिपी कशी करणार आहोत ते बघणार आहोत। त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक भाकरी मिक्सरमधून बारीक केलेली, अशा कन्सिस्टन्सीमध्ये पाहिजे आहे। आता आपण कढईमध्ये तेल टाकून घेऊ आणि ते तापू देऊ। नंतर यामध्ये आपण कच्चे शेंगदाणे टाकू आणि ते तळून घ्यायचे चांगले। ते तळून झाले की त्याला आपण बाजूला काढून ठेवू। नंतर आपण त्याच तेलामध्ये जिरी, मोहरी आणि कांदा टाकूया आणि तो भाजून घेऊ, चांगला ब्राऊन भाजून घेऊ। तुम्हाला दिसेल त्याचा कलर मी कसा भाजलाय तो पुढं। नंतर यामध्ये मी लसूण, कोथिंबीर आणि मीठची पेस्ट आहे ती टाकलेली आहे। तसं आपण काळं तिखट टाकून घेऊ। धने पावडर आपण टाकली आणि ते भाजलं की आपण त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर टाकू आणि हे तुकडे केलेले तळलेले शेंगदाणे टाकू आणि ते छान असं मिक्स करून घेऊ। थोडीशी साखर आणि मिक्स करू। आपल्याला जर थोडेसे तुकडे जर निब्बर वाटले तर त्यामध्ये आपण पाणी ऍड करायचं आणि 3-4 मिनिट परतायचं। थोडंसं पाणी ऍड करायचं, जास्त तुम्हाला जर ही भाकरीच्या तुकड्याची रेसिपी आवडली असेल तर लेट्स डू स्पेशलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज ट्राय करा। बाय बाय।